नालेसफाई पाहणी दरम्यान शिवसेनेतच वाद उफाळलाय। ठाणे महापौरांच्या दौऱ्यावर नगरसेवक संजय भोईर यांनी टीका केलेली आहे। महापौरांच्या दौऱ्याबाबत माहिती दिली नव्हती असं भोईर यांनी म्हटलंय। आमच्या प्रभागात 5% ही नालेसफाई झाली नाही असंही भोईर यांनी म्हटलेलं आहे। माझी चॅलेंज आहे की जर त्यांनी असं वाटतं की त्यांना 90% त्या ठिकाणी आपण नालेसफाई केलेली आहे तर मी माझ्याकडनं त्या ठिकाणी 10 लाख रुपये बक्षीस देईल। ह्या अधिकारी लोकांचं त्या ठिकाणी एक असं होतो की नालेसफाई आता इथं पुढे त्या ठिकाणी जर विकासकाचं काम चालू आहे तर त्याच्याकडनं त्या ठिकाणी पैसे उकलण्याचंही काम चालू होतं। तर मी शिंदे साहेबांना सांगणार आहे की प्रोटोकॉल त्या ठिकाणी प्रत्येकाने पाळलं पाहिजे आणि प्रोटोकॉल महापौर जरी असतील कोणी असेल पण प्रोटोकॉल पाळून त्या ठिकाणी नगरसेवकांना त्या नगरसेवकांना बोलवायला पाहिजे। आज जर आम्हाला बोलायला असतं तर आम्ही 4ही नगरसेवक तिथे जागेवरती असतो। मग असं त्या ठिकाणी होऊ नये की आम्ही नगरसेवकांना बोलवतो तरी नगरसेवक येत नाही। आम्हाला बोलवलंच नाही तर त्या ठिकाणी कुठलीच पद्धत त्या ठिकाणी हे नाही ना होत।